आरोग्याच्या मुद्द्यावरून कोकणसात लाईव्हनं आवाज उठवला। याबाबत आता संतप्त प्रतिक्रिया येऊ लागल्या। मात्र केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी यावर वेगळी भूमिका घेतली। याबाबत काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांना विचारलं असता ते त्यांच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचं दिसून आलं। तसेच शासकीय आरोग्य यंत्रणा जाणीवपूर्वक डळमळीत केला जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय। इर्शाद शेख यांचा रोख नेमका कोणाकडे काय म्हणाले त्या संदर्भात पाहूया। या संदर्भामध्ये आता ते काय म्हणाले आणि ते काय बरोबर चूक त्याच्याबद्दल मी काय बोलणार नाही। पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली आरोग्य यंत्रणा पूर्णतः कोलमडलेली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे रुग्णालय आहे, जिल्हा रुग्णालय, त्या जिल्हा रुग्णालयामध्ये गेली 7-8 महिने ICU बंद आहे, ऑपरेशन्स होत नाहीत। तिथे गोरगरीब याच्यासाठी रुग्ण जे येतात जिल्ह्यातनं ते 8-8 दिवस तिथे विवळत पडलेले असतात, त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही। नंतर त्यांना सांगितलं जातं की कोल्हापूरला न्या, गोव्याला न्या, अशा पद्धतीने। तर शासकीय जी हे यंत्रणा होती आरोग्याची ती कुठेतरी मोडीत काढण्याचा प्रयत्न चाललाय असं आम्हाला वाटायला लागलंय। म्हणजे शासकीय आता मेडिकल कॉलेज झालं शासकीय, त्याच्यानंतर जिल्हा रुग्णालय त्याला जोडलेलं आहे। पण ते मेडिकल कॉलेजची हे झाल्यानंतर गेल्या याच्यामध्ये सत्ता बदल झाल्यानंतर कुठेतरी आरोग्य यंत्रणेमध्ये ते मेडिकल कॉलेज बंद पडावं किंवा जिल्ह्याची शासकीय यंत्रणा कुचकामी ठरावी आणि लोकांनी प्रायव्हेटला जावं, अशा पद्धतीचा प्रयत्न कोण करतंय की काय, अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होते। त्यामुळे पूर्वीचं जिल्हा रुग्णालय होतं त्या पद्धतीचं जिल्हा रुग्णालय लोकांना मिळावं, मेडिकल कॉलेज हे वेगळं केलं जावं। मेडिकल कॉलेजसाठी बिल्डिंग मंजूर आहे, ती बिल्डिंग वेगळी बांधून मेडिकल कॉलेजला वेगळं केलं जावं आणि हे जिल्हा रुग्णालय पूर्वी जसं सिव्हिल सर्जनच्या अखत्यारीत चालत होतं तशा पद्धतीने ते जिल्हा रुग्णालय चालावं आणि पूर्वीसारख्या सोयी सुविधा मिळाव्यात। हे 2-4 वर्षापूर्वी ज्या सुविधा मिळत होत्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्या आज का मिळत नाहीये? त्याच्यामध्ये कोण करतंय किंवा ह्या मिळणाऱ्या अजून म्हणजे पूर्वीची जी आरोग्य यंत्रणा होती ती काय एकदम छान होती अशातला भाग नाही। जे काय होतं त्याच्यात सुद्धा आता म्हणजे कमी झालेलं आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने मिळत नाहीये लोकांना त्याच्यामध्ये। तर मला असं म्हणायचं आहे की ते जिल्हा रुग्णालय जे आहे ते जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये शासकीय यंत्रणेमध्ये गोरगरिबांना प्रायव्हेटला जायला परवडत नाही। म्हणूनच पूर्वीच्या आमच्या काँग्रेस सरकारने जे आरोग्याची हे जे जाळं विणलं ते गोरगरीब लोकांना, सर्वसामान्य लोकांना म्हणजे सुविधा चांगल्या पद्धतीने मिळावी, त्यांना परवडणारी सुविधा मिळावी त्याच्यासाठी हे जाळं विणलेलं होतं। ते बंद करून कुठेतरी प्रायव्हेटला जा अशा पद्धतीचं काय होत असेल तर ते चुकीचं आहे। लोकांना प्रायव्हेटमध्ये परवडत नाही, म्हणूनच लोक या शासकीय रुग्णालयामध्ये जातात आणि शासनाची जबाबदारी आहे की लोकांना आरोग्याची सुविधा पुरवणे। हे आज जिल्ह्यामध्ये कुठेतरी होताना दिसत नाहीये, शासकीय यंत्रणा तिथे कमी पडते। त्यामुळे ह्या सरकारला माझी विनंती आहे की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली आरोग्य यंत्रणा शासनाच्या माध्यमातून चांगली सुदृढ करावी, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य रुग्णांना चांगली सेवा मिळू शकेल। या संदर्भामध्ये आम्ही आता तिथे जो काय सावळा गोंधळ चालू आहे मेडिकल कॉलेज आणि जिल्हा रुग्णालय याच्या संदर्भातला, त्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टरांशी चर्चा करणार आहोत। कलेक्टरांनी त्या जिल्हा रुग्णालयाचे प्रमुख आणि मेडिकल कॉलेजचे प्रमुख यांचा कुठेतरी समन्वय होताना आम्हाला दिसत नाहीये। त्यांच्या कुठेतरी असमन्वयामुळे ही यंत्रणा कोलमडली असं आम्हाला वाटतंय। त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा करण्याची गरज आहे। तेव्हा जिल्ह्याचे प्रमुख हे जिल्हाधिकारी असतात, मग जिल्हाधिकाऱ्यांच्या कानावर हे घालून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक बोलवून कुठेतरी समन्वयाने हा तोडगा काढून लोकांना जिल्हा रुग्णालयामध्ये चांगली सेवा मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।